काय बनवत? प्लॅस्टिकची नसता त्या कागद असता वेगळो त्याच्यातच हवा भरता. अरे हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ? काय मेलेलू याबो खाली ठेव याबो अद्वई अकडे या काय बनवलं तर बघ काय बनवलं. आग लागली काय झाला काय तुझ्या आकाश कंदीलचा काय झाला. मेल्याचा पेपरचो ह्या घेतला पेलो आणि त्याच्यात अगरबत्ती ह्या काय लावलं मेणबत्ती लावलं. काय तुका सांग तुला खायच्या शाळेत जातो तू भारीच हा. अशा प्रकारे ह्यांनी अकडे धप केल्यानी बाकी ता काय उडला नाही. काय प्रयोग युट्यूबला बघून प्रयोग करत होतो अद्वय पण काय झाला नाही. त्याचा खुशो केल्यानी अगरबत्ती तरी तयार झाली. मेणबत्ती सॉरी ही बघ मेणबत्तीचा काय झाला तर बघा. या कोणी अद्वय म्हणजे काय डोक्यात तुझा एवढा म्हणजे भारीच चालला. कशात बघलं दाखव व्हिडिओ दाखव ना काय तो दाखव व्हिडिओ त्याच्यात व्हिडिओ दाखव व्हिडिओ काय व्हिडिओ बघलं दाखव. ह्यो पोरगो युट्यूबला बघून ह्या कंदील उडत होतो त्याचा फुसकारा करून टाकलाय नाही बघा. म्हणजे काय भारी एका डोक्यात बघ भारी हा एक नंबर. गप्रो कसा दाखव माका व्हिडिओ खय बघलो तू दाखव कोणतं चॅनल तू दाखव माका. नेट चालू कर आधी युट्यूब चालतला नेट शिवाय. काय टाकलेलं काय काय हिस्ट्री मध्ये बघ मग आकाश कंदील केलं या ना वेगळा मग खायचा नाही वेगळा होता वेगळा या वेगळा पण खय बघलं काय आणि काय असं केलं या हा. वेगळा मग आता पुन्हा कधी बनवतलं दुसरा उद्या बनवूया. हा दुसरा आताच बनव. खेचा बनवतलं सामग्री सांग काय काय घेतलं. कागद हा कागदच घेतलं तरी पुन्हा समझ रहे हो ना? नाही कागद यो बघा पेपर कप. हा बघा ह्या वाला त्यांना बघल्या प्लॅस्टिकची पिशी आणि खाली पेपरचो कप. ह्यो व्हिडिओ बघून त्यांना काय बनवल्या त्याचा काय सगळा फसफसला काही एक झाला नाही. व्हिडिओ काय दाखवल्या त्या बघूया. अरे अबो अरे या पॅरिशूट होता. पॅरिशूटचा काय वेगळाच केलं दो ताबो मला त्यांनी पॅरिशूट म्हणून उडवलं नी आणि तुझ्या ते का आग लावलं. अरे तू ते का आग लावलं काय तर भारीच केलं. आता कधी चांगला कधी बनवतलं माका सांग. उद्या बनवतलं उडा काय हा आकाशात भारीच बनवून टाकवतो. मग हे सगळ्यांका सांग उद्या व्हिडिओ बनवतले तर बघू थांबा पुन्हा व्हिडिओ बघा बनवतोय. पहिलं असं सांग आता मी व्हिडिओ बनवतोय. पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो और देश को संभालो. व्हिडिओ ना असा उडणारा बनवतले मग सांग. बनवतोय आता कधी उद्या उद्या पुन्हा आता तुम्ही परत बघा. हा लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा